काय होतं आपल्याला? कधीपासून जाणवते? पोट साफ होत आहे? कधी जागेतनं रक्त आले, दुखते असं काही? बाकी काय आजार आहे आपल्याला? नाही. डायबिटीज, बीपी वगैरे काही नाही? कसली औषध चालू? ठीक आहे, आपण चेक करू, तिकडे येऊ शकता. हा, झोपून घ्यायचं जरा, रिलॅक्स राहा. आपण जेल लावून चेक करणार आहे, काही दुखणार नाही, काही त्रास नाही होणार. हा, आकडेवर बघू शकता. हा, हे सूज आहे जे हाताला लागते, कोंब म्हणतात. हा, आतून बाहेर येते, ते इकडे जखम झालेली. हा, श्वास घ्यायचा, सोडायचा. त्रास जुना आहे, तो वाढत गेलेला आहे. ही आपण जागा चेक केली. हा, हे बाहेरचं पोट साफाची जागा असते आणि आतनं कॅनल, त्या रक्तवाहिनी हे नॉर्मल कुशन आहे. पोट साफ होताना जोर लागलाय, उष्णता वाढते, तर यांना सूज यायला लागते, त्याला आपण मूलव्याध म्हणतो. त्यात स्टेजेस आहेत, 1, 2, 3, 4. तुम्हाला जेव्हा मूलव्याध जे आहे ते 3ऱ्या स्टेजपर्यंत खाली आलेले आहेत. त्याच्यामुळे जागा लहान होत जाते. जोर लागला की ही जागा बाहेर येणं म्हणजे स्टेज वाढत गेलेलं आहे. तसे बाहेर आहे, आपल्या हाताला कोंब म्हणून ती गाठ लागते. जागा लहान असल्यामुळं त्याला जोर लागला की फुटून रक्तस्राव, दुखणं किंवा सूज बाहेर येणं हे त्याचे कॉम्प्लिकेशन आहे. 3री स्टेज करच्या पुढे जाणं म्हणजे हा त्रास जुना आहे, क्रोनिक म्हणतो आपण, तो वाढत गेलेला आहे. हा आजार कुठल्या औषधाने जात नाही. ज्यावेळेस 3री स्टेजला पुढे जातो, जागा लहान होते, तर ऑपरेशनची गरज असते, जे आपण लेझरनी करतो. म्हणजे ते कायमस्वरूपी बरं होऊन जातं. त्यामध्ये कमरेखाली भूल असते. भूल दिल्यावर लेझर आत जाऊन जागा जी लहान झाली तिला नॉर्मल शेप केला जातो. रक्तवाहिनी मोलाशी जाऊन लेझरनी बंद केले जातात आणि हा कोंब लेझरनी काढला जातो. लेझरनी ज्यावेळेस नॅचरल शेप केला जातो तर हा त्रास परत होत नाही. रक्तवाहिन्या सर्व साईडने आतून बंद केल्या जातात, म्हणजे मूलव्याध आणि फीचर हे दोन्ही आजार कायमस्वरूपी बरं होईल. साधारण 30 मिनिटाचं ऑपरेशन आहे. तुम्हाला 1 दिवस ॲडमिट केलं जाईल. ऑपरेशन होईल त्या दिवशी जेवण चालणं सगळं सुरू होईल. झाल्या दिवशीच वॉशरूम जाणं, बसणं, सिटिंग तुमचं काम असेल तर करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी डिस्चार्ज केलं जाईल. ठीक आहे. आणि जुनं आहे म्हणताय, तर एवढं वाढलंय? जुनं आहे. ज्यावेळेस गाठ बाहेर येते याचा अर्थ ह्या त्रास जुना आहे आणि हवा वाढत गेलेला आहे. त्यांनी सांगितलं नाही. कधी कळतं, लक्षात येत नाही, जोर लागला. सुरुवातीला कसं असतं, आतल्यात असतं, मग कधी थांबते, न कळत आपण डाएटवर मॅनेज करतो, वाढ बघतो, सांगितलं नाही तसं होऊ शकतं. होऊन जाईल व्यवस्थित ते. पण एक पूर्ण क्लिअर होतं का? आणि कायमस्वरूपी होतं. आपण जे लेझरनी करतो त्याच्यामुळे ते परत होत नाही. लेझरनी केल्यावर कुठल्याही स्नायूंना म्हणजे मसलला, नसांना धक्का लागत नाही, म्हणजे तो त्रास कुठल्याही जी स्ट्रेंथ असते, ताकद असते जागेची, ती मेंटेन राहते. त्याच्यामुळे तुमचे आता सेन्सेशन जसे आहेत, पोट साफ व्हायचं आणि कधी जायचं, कधी थांबवायचं, बाथरूम कंट्रोल होत नाही असं नाही का? आपण त्याच्याकरताच लेझरनी करतो, जी शास्त्रीय पद्धत आहे ते. त्याच्यामुळं तुमची आत्ता ताकद आहे ते लाईफ लॉंग सेम राहणार, त्यात 1% फरक नाही पडत. ठीक आहे. माझं मेडिक्लेम आहे सर, दाखवू का कॉलेज? मेडिक्लेम मध्ये होऊन जाईल, मॅडम आपल्याला गाईड करतील. दाखवतो कॉलेज, करिअर चालू आहे, होऊन जाईल. ठीक आहे.